पब्लिक को मालूम है कौन आने वाला है। कल क्या है इसने देखा, हम तो आज में जीते हैं। जिनमें हिम्मत है नहीं वो ऐसी बातें करते हैं। इसकी तो तुम बात करना, तो हम तो दादा सब कहते हैं। हर शेरों के जैसा मैं अपना जा ही रहा है सनम अपना सनम। सर से ज्यादा मुझे कहीं नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. मित्रांनो, तुम्ही आपला हॅपी बर्थडे 3D फोटो मूव्हिंग व्हिडिओ बघितला असेल की किती खतरनाक झालेला आहे. आणि यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की कशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो 3D मध्ये मूव्ह होत आहे. आणि सोबतच जो काही टेक्स्ट आहे बघू शकता कशा प्रकारे स्टार्टिंगला स्प्लिट होत आहे आणि त्याच्यानंतर शाईन देखील होत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आपला हा वाला व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग काय करा माहिती का? देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, लाइक और शेयर ठोक दीजिए. पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा. तर मित्रांनो, मास्तरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मग पटकन व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आजच्या व्हिडिओमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि याचा जो पासवर्ड आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला विना स्किप करता बघायचा आहे. आणि सोबतच याची जी काय डाउनलोड लिंक आहे ती डाउनलोड लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationsYT.com वर भेटून जाईल. आणि मित्रांनो, बऱ्याच जणांना आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यासाठी अडचण येत आहे, तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त क्रोम ब्राउझर किंवा इतर ब्राउझरला तुम्हाला ओपन करायचं आहे. जसं बघू शकता, तुम्हाला दाखवण्यासाठी मी सिम्पली तर क्रोम ब्राउझरला ओपन केलेलं आहे. आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली आपल्या वेबसाईटचं जे काही नाव आहे ते नाव तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. जसं मी इथं टाईप करतो www.rgcreationsYT.com. ओके, तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटचं जे काही नाव आहे ते नाव तुम्हाला इथं टाईप करून द्यायचं आहे. आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली जे काही सर्च ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून हे जे काही URL आहे ते तुम्हाला इथं सर्च करून द्यायचं आहे. एवढं सर्च केल्यानंतर बघू शकता जी काय पहिली वेबसाईट आहे RGCreationsYT नावाची, ती त्यावर टॅप करून सिम्पली आपली जी काय वेबसाईट आहे ती काय अशा प्रकारे इथे ओपन करून द्यायची आहे. मित्रांनो, वेबसाईट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. तर आता तुम्हाला ज्या पण व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला करायचं की तर त्याचा जो काही थंबनेल आहे बघू शकता, या व्हिडिओचं तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायचं आहे तर त्या थंबनेलवर तुम्हाला सिम्पली टॅप करायचा. बघू शकता या थंबनेलवर मी टॅप करून देतो. याच्यावर टॅप केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. आता तुम्हाला करायचं की तर जे कुठलं मटेरियल तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला इथं बटन दिलेले आहेत, वेगवेगळे बटन मी तुम्हाला इथं प्रोव्हाइड केलेले आहेत. तर बघू शकता सर्वात पहिलं जे काही बटन आहे इम्पोर्ट बीटमार्क प्रोजेक्ट, म्हणजे याच्यावर टॅप केल्यानंतर आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो बीटमार्क प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट होणार आहे. ठीक आहे, बघू शकता डायरेक्टली मी alight मोशन ॲप्लिकेशनमध्ये लोड झालेलो आहे आणि इथून तुम्हाला आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे मी तुम्हाला वेगवेगळे बटन दिलेले आहेत. तर या बटनवर क्लिक करून तुम्ही आपलं सर्व काही मटेरियल इझिली डाउनलोड करू शकता. तर ही सिम्पलची स्टेप असणार आहे. बघू शकता डाउनलोड आयफोन इमोजी, जर तुम्हाला इमोजी डाउनलोड करायचा असेल तर सिम्पली जे काही इमोजी फॉन्ट आहे तो डाउनलोड करायचा असेल तर याच्यावर टॅप करायचा आणि जो फॉन्ट तुम्हाला डाउनलोड करून द्यायचा. ओके, काय अशाच प्रकारे मी तुम्हाला ऑल मटेरियल डाउनलोडची लिंक देखील इथं दिलेली आहे. त्याच्यावर टॅप करू, त्याच्यावर टॅप केल्यानंतर आपलं जे काही ऑल मटेरियल आहे ते ऑल मटेरियल इथं ओपन होणार आहे. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे एकदम सिम्पल स्टेपमध्ये तुम्ही आपलं सर्व काही मटेरियल आहे ते इझिली डाउनलोड करू शकता. ओके, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसलीही अडचण आली तर मग तुम्ही मला कमेंट करून कळू शकता. किंवा तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण टेलिग्राम चॅनलवर देखील मी मटेरियल अपलोड करत असतो. ओके, जॉईन टेलिग्राम नावाचं जे काही बटन आहे त्याच्यावर टॅप करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. ओके, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. तर मित्रांनो, काही अशा प्रकारची एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला 2 ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. सर्वात अगोदर तर फोटो रिम ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनच्या मदतीने तुमचा जो काही फोटो आहे त्या फोटोचा तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी सिम्पली आपण फोटो रूम ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. आणि जे सेकंड ॲप्लिकेशन आहे ते सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगवर चालू आहे. या ॲप्लिकेशनचं नाव आहे नॉड व्हिडिओ एडिटर. तर मित्रांनो, नॉड व्हिडिओ एडिटर या ॲप्लिकेशनवर आपण अगोदरच 3 व्हिडिओ एडिट केलेले आहेत. जर तुम्ही ते 3 व्हिडिओ बघितले नसेल तर त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनवर भेटून जाईल. ते व्हिडिओ देखील तुम्ही एक वेळा बघून घ्या, खूप कडक असे व्हिडिओ झालेले आहेत. आणि मित्रांनो, या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationsYT.com वर भेटून जाणार आहे. तर सर्वात अगोदर आता तुम्हाला फोटो रूम ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे आणि तुम्हाला करायचं आहे का तर तिथं तुमचं जे मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन आहे ते तुम्हाला इथं चालू करायचं आहे, कारण हे जे ॲप्लिकेशन आहे ते फक्त इंटरनेटवर वर्क करत आहे. आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली इथं प्लसवर टॅप करायचा आहे. वरती स्क्रॉल करून ज्या पण फोटोचा तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा असेल तर सिम्पली जो कुठला बी फोटो असेल तो फोटो तुम्हाला इथं अपलोड करून द्यायचा आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला इथं सजेस्ट करेल, जर तुमचा खाली बसलेला फोटो किंवा खुर्चीवर बसलेला फोटो असेल तो तुम्ही इथं अपलोड केला तर तुमचा जो व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक होणार आहे. ठीक आहे, म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की शक्यतो तुम्ही खाली बसलेला फोटो आहे अशा प्रकारचा तसा फोटो तुम्ही इथं अपलोड करून द्या. ओके, मित्रांनो, बघू शकता जो फोटो आहे तो मी इथं अपलोड केलेला आहे आणि 1 किंवा 2 सेकंडमध्ये हा जो फोटो आहे तो एक परफेक्टली स्कॅन होत आहे.
तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जो काही फोटो आहे त्या फोटोचा बॅकग्राऊंड इथं रिमूव्ह झालेला आहे। आता तुम्हाला करायचं काय तर इथं सेकंड नंबरला जे काही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये यायचं आहे। इथं आल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर बघू शकता याचा जो काही पाय आहे तो पाय इथं परफेक्टली रिमूव्ह नाही झालेला आहे, म्हणजे एकदम अर्धा पाय इथं कट झालेला आहे। तर तुम्हाला करायचं काय पर्सनवर टॅप करायचं आहे, त्यानंतर कटआउट ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर मॅन्युअलवर यायचं आहे। मॅन्युअल आल्यानंतर सिम्पली मॅन्युअल मोडवर क्लिक करायचं आहे। आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली याला तोंड बटन काय असं मोठं करायचं आहे आणि ब्रशवाल्या आयकॉनवर टॅप करून सिम्पली इथला जे काय म्हणजे जे काय पार्ट तुम्हाला ठेवायचं असेल त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे कव्हर करून द्यायचा। ओके, तर त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे कव्हर करायचं आहे। ठीक आहे, तर बघू शकता हा जो पाय आहे तो काय अशा प्रकारे मी इथं कलर करून देत आहे। तुमचा जो कुठला पार्ट रिमूव्ह झाला असेल तर त्या पार्टला तुम्हाला काय अशा प्रकारे मॅन्युअल मोडमध्ये येऊन त्याला कलर करून द्यायचा। ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे जो काही कट झालेला पाय आहे तो मी तर कलर करून दिलेला आहे। आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली याला परफेक्टली मधोमध ॲडजस्ट करून सिम्पली डनवर यायचं आहे। डन केल्यानंतर सिम्पली बघू शकता जो काही पाय आहे तो इथं आलेला आहे। आता सिम्पली वरती शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि हा जो काही फोटो आहे तो तुमचा सेव्ह टू गॅलरी नावाचं जे काही ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आणि फोटो तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं नॉट व्हिडिओ ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो नॉट व्हिडिओ ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस इथं असणार आहे। आता तुम्हाला करायचं आहे की तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक जीप फाईल दिली, ती वाली जी काय जीप फाईल आहे ती जीप फाईल तुम्हाला सिम्पली इथं इम्पोर्ट करायची आहे। तर ती वाली फाईल इम्पोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इथं लोडच्या बटनावर टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचे दोन ऑप्शन येईल। तर सर्वात पहिलं जे काय लोड प्रोजेक्ट बाय जीप आहे ते ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे। मित्रांनो हे वाला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही फाईल आहे फाईल डाउनलोड केल्यानंतर जिथं कुठं तुमची जी काही फाईल आहे ती सेव्ह झाली असेल तर मित्रांनो काय अशा प्रकारची 3D इफेक्टची फाईल असणार आहे। तर हीच फाईल तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे। बरेच लोक काय करतात तर इथं वेगळी फाईल अपलोड करतात, नंतर कमेंट करतात की भावा फाईल लोड होत नाही। तर त्यावेळी मी तुम्हाला सजेस्ट करेल की सर्वात अगोदर बघून घ्या काही अशा प्रकारची फाईल असणार आहे। तर हीच फाईल तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे। दुसरी फाईल सिलेक्ट केल्यावर तुमची फाईल इम्पोर्ट होणार नाही। ठीक आहे, आता सिम्पली याला सिलेक्ट करून जी काही फाईल आहे ती लोड करून द्यायची आहे। ठीक आहे, बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जी काही फाईल आहे आपली ती इथं लोड झालेली आहे। तर बर्थडे एडिटिंग प्रोजेक्ट बाय RGCreation या नावाची फाईल असणार आहे। या फाईलला सिम्पली तुम्हाला इथं लोड केल्यानंतर त्या जो काही प्रोजेक्ट आहे आपल्या त्या प्रोजेक्टला अशा प्रकारे इथं ओपन करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो जो काही प्रोजेक्ट आहे तो लोडिंग घेत आहे, तर काही वेळ तुम्हाला वाट बघायची आहे। तर बघू शकता जो काही प्रोजेक्ट आहे आपला तो परफेक्टली इथं लोड झालेला आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली तुम्हाला इथं ग्रुपचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर आता तुम्हाला इथं पोझिशनचं एक ऑप्शन भेटेल, तर सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं आहे। इथं क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं खाली जे काही ॲनिमेशन की काय अशा प्रकारचे ॲनिमेशन की तुम्हाला इथं दिसणार असतील। तर आता बघू शकता इथं जे काय 1 2 3 4 5 नंबरची जी काही ॲनिमेशन की आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर आता पुन्हा एक वेळा ग्रुपमध्ये जे काही इमेज मॉडेल इमेज नावाचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं। ओके, इथं टॅप केल्यानंतर सिम्पली इथं 3 डॉटचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये यायचं आहे। इथं आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं रिप्लेस म्हणून एक ऑप्शन दिसेल। ओके, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे। तुम्हाला इथं करायचं आहे तर ज्या कुठल्या फोटोचा बॅकग्राऊंड तुम्ही इथं रिमूव्ह केला असेल तर तो वाला फोटो तुम्हाला सिम्पली इथं सिलेक्ट करायचा आहे। फोटो सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली नेक्स्ट वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे। आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं का ग्रुपच्या आयकॉनवर टॅप करायचं। बघू शकता इथं ग्रुपचा आयकॉन आहे त्याच्यावर मी टॅप करून देतो आणि पुन्हा एक वेळा 5 नंबरची जी काही ॲनिमेशन की आहे त्या ॲनिमेशन कीवर तुम्हाला टॅप करायचं। बघू शकता ही 5 नंबरची एलिव्हेशन की इथं आलेली आहे आणि बघू शकता जो काही फोटो आहे तो इथं फोटो रिप्लेस झालेला आहे। ठीक आहे, तर मित्रांनो मी सेम टू सेम फोटो इथं रिप्लेस केले आहे। तुम्ही जर फोटो रिप्लेस केला तर तुमचा फोटो इथं येणार आहे। ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय मॉडेल इमेजवर टॅप करायचा आहे आणि मित्रांनो समजा जर तुमचा जो फोटो आहे तो फोटो इथं परफेक्टली रिप्लेस नसेल झाला तर तुम्हाला करायचं जर इथं पोझिशनचं तुम्हाला एक ऑप्शन भेटत असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला 3 पोझिशन दिसणार असतील, एक्स पोझिशन, वाय पोझिशन, झेड पोझिशन। ओके, तर काय अशा प्रकारचे 3 पोझिशन असणार आहे। तर याच्या पद्धतीने तुम्ही बघू शकता ही जी काय एक्स पोझिशन आहे एक्स पोझिशनच्या पद्धतीने तुम्ही आपला जो काही फोटो आहे तो काय अशा प्रकारे लेफ्टला लिहू शकता किंवा राईटला लिहू शकता। तर तुमच्या फोटोनुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता। तुमचा जो फोटो आहे तो परफेक्टली खुर्चीवर आला पाहिजे अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट करायचा आहे। तर बघू शकता काय अशा प्रकारची एक्स पोझिशन असणार आहे। वाय पोझिशनच्या पद्धतीने तुमचा फोटो बघू शकता काय अशा प्रकारे वरती लिहू शकता, खाली लिहू शकता आणि शेवटची जी काय झेड पोझिशन आहे त्याच्या पद्धतीने तुम्ही बघू शकता त्याला जो काही खुर्ची आहे ती आपली इथं खुर्चीच्या पुढे तुम्ही त्याला काय अशा प्रकारे आणू शकता। ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे। सिम्पली खाली जे काही शेअरचा आयकॉन आहे त्याच्यामध्ये यायचा आहे। इथं आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तर तुम्हाला इथं FPS एक ऑप्शन भेटेल तर त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि इथलं जे काही FPS आहे ते तुम्हाला इथं 30 वर असेल तर तुम्हाला सिम्पली 60 वर सेट करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला इथं इथलं जे काही ऑप्शन आहे बघू शकता ॲप अँड टेम्पलेट नावाचं त्याला तुम्हाला ऑफ ठेवायचं। ओके, ऑफ ठेवल्यानंतर सिम्पली एवढं केल्यानंतर सिम्पली खाली जे काही हिरव्या कलरचं बटन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग यार आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका, कारण तुमचा भाऊ तुमच्यासाठी काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो। ओके, तर चला मित्रांनो भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।